नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बिझनेस क्लास मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आज मी तुम्हाला एक असा व्यवसाय सांगणार आहे जो तुम्ही फक्त 18,000 रुपये इन्व्हेस्ट करून तुम्ही हा बिझनेस सुरू करू शकता. आणि कसा सुरू करू शकता याची पूर्ण माहिती घेण्यासाठी मी आलो आहे आपल्या महाराष्ट्राची संत्रा नगरी नागपूरमध्ये, जिथे आज सर आम्हाला सांगणार एक असा व्यवसायाबद्दल जो तुम्ही 18,000 इन्व्हेस्टमेंटमधून सुरू करू शकता. आणि सरांसोबत 400+ डिस्ट्रीब्युटर पूर्ण इंडियामध्ये काम करताय आणि जे की अराऊंड 1-1.5 लाख रुपये महिन्याचे कमवतात. मित्रांनो, पूर्ण भारतात अराऊंड 70 करोडपेक्षाही जास्त लोक स्मार्टफोन युजर्स आहेत आणि त्याच स्मार्टफोन युजर्सला तुम्हाला या बिझनेसमध्ये टार्गेट करायचं आहे, जिथे तुम्ही 1% लोकांना पण हा प्रोडक्ट सप्लाय केला, हा प्रोडक्ट विकला तर तुम्ही करोडपती होऊ शकता. कसं होऊ शकता पूर्ण माहिती सर आम्हाला देणार. तर सर नमस्कार, मी सुमित मकोतम, मी पॅन इंडिया सेल्स हेड आहे ATMT मध्ये. आणि ऍक्च्युली हा बिझनेस स्टार्ट झाला मागील 3.5 वर्ष आधी. ठीक आहे, तर आम्ही पहिले हाच टार्गेट केला की सगळ्यात जास्त व्यवसाय कोणता चालू आहे. तर तुम्हालाही माहिती आहे की स्मार्टफोन्स आणि अँड्रॉइड मोबाईल्स जसे आले तसे आपले बाकीचे सगळे व्यवसाय थोडा ठप्प झाले, कारण याला खूप जास्त ग्रोथ भेटलेली आहे मार्केटमध्ये. कारण नवीन नवीन मॉडेल्स येत आहेत, नवीन नवीन कंपनीज येऊन राहिले, चायनाची कंपनीज आली, मग US बेस आली, भरपूर आले. तर आपण काय केलं, आपण एक असा व्यवसाय आपल्याला सुरुवात करायचा जो टेक्नॉलॉजी रिलेटेड राहणार आणि प्लस कस्टमरला फायदेशीर राहणार. म्हणजे जसं की आता मोबाईल्स फोन्स आले तर चोरीचे पण खूप जास्त प्रमाण वाढलेले होते. तर आम्ही काय करू, चोरी वाचवण्यासाठी आपण काय करता येणार यासाठी आम्ही खूप विचार केला. तर आपण एक सगळं एक साधारणतः आम्ही एक निष्कर्षावर आलो की आपण एक मोबाईल ॲप्लिकेशन तयार करू जो या चोरीला किंवा जसं चोरांना पेक्षा आपल्याला सुरक्षित आपण राहू शकू असं. तर सर मग आम्ही हा प्रोडक्ट एक जो हा ATMT Pro, ठीक आहे, हा आम्ही प्रोडक्ट डेव्हलप झालेला आहे आमच्याकडनं. ठीक आहे, हा 3.5 वर्षापासून आपण चालवतोय. आणि जसं आपण तुम्ही बघितलं असेल 3-4 वर्षाआधी जेव्हा तुमचा मोबाईल कुठे चोरीला गेला किंवा हरवला, आपल्याकडे काही सोल्युशन नव्हतं. आपण पोलीस स्टेशनमध्ये जात होतो, पोलीस स्टेशनमध्ये आपण FIR देत होतो की सर माझा मोबाईल चोरीला गेलेला आहे. ते काय करायचे की ठीक आहे आम्ही तपासणी करतो, भरपूर मोबाईल भेटून जायचे पण भरपूर मोबाईल भेटायचेच नाही. ठीक आहे, किंवा चोर त्याला तोडून किंवा काही पण त्याला हॅक करून ट्रॅक करून काही पण आहे ना आपला रिपेअर करून दुसरा आपल्याला यूज करू शकत होता. पण जेव्हापासून आपण हा ATMT Pro आणलाय, हा चोर त्याला थांबून देतो. ठीक आहे, हा तो चोरी पण नाही केली करू शकत, आणि चोरी पण केली समजा तरी त्याचा फोटो लोकेशन पण आपल्या मोबाईलवर येऊन जातो. तुम्ही बघू शकता तिथे आम्हाला 5 नॅशनल अवॉर्ड भेटलेला आहे आणि या 14 तारखेला 14 नोव्हेंबरला गोवाला सुनील शेट्टीद्वारे आम्हाला 6वा अवॉर्ड भेटणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे प्रूफ होतो आपल्याला की आपला ट्रस्टेबल प्रोडक्ट आहे आणि व्हेरीफाईड आहे टोटल. आणि तसंच तुम्ही बघू शकता की आज तक आणि इंडिया TV वर जे आपले न्यूज चॅनल आहे त्याच्यावर पण आपले रेग्युलर इंटरवल्सवर ॲडव्हर्टाईजमेंट येत राहतात, ज्याच्याने आपले जागरूकता आणि मार्केटिंग आपल्याला भरपूर सपोर्ट होऊन झालं. ग्रेट. तर मित्रांनो, सर आम्हाला जो हा प्रोडक्ट आहे ATMT Pro याचा पूर्ण डेमो दाखवणार आहे, हा कसा ॲक्टिव्ह होतो, कसा ॲप्लिकेशन राहतो, सर आम्हाला पूर्ण डेमो पण दाखवणार आहे, काय काय फीचर्स आहे याच्यात. ठीक आहे, सगळं लोकेशन कसं असणार आहे, पूर्ण लाईव्ह डेमो सर आम्हाला करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला विश्वास बसेल की हा प्रोडक्ट किती पॉवरफुल आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून याच्यातली सगळी जी इन्फॉर्मेशन आहे की तुम्हाला याची डिस्ट्रीब्युटरशिप घ्यायची असेल तुमच्या एरियामध्ये ती कशी घेऊ शकता, डीलरशिप घ्यायची असेल ती कशी घेऊ शकता, प्रॉफिट मार्जिन किती असणार आहे, तुम्हाला प्रोडक्ट कितीला पडणार आहे, तुम्ही कितीला विकू शकता कस्टमरला. ठीक आहे, आणि कसे तुम्ही महिन्याचे 1-1.5 लाख रुपये कसे कमवू शकता पूर्ण माहिती सर आम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला हे सांगणार की आपल्या प्रोडक्ट सोबत जर का तुम्ही डीलरशिप किंवा डिस्ट्रीब्युटरशिप घेत आहात तर अशा वेळी हे आपला प्रोडक्ट आहे ॲक्टिव्हेशन कोड. ठीक आहे, असा तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला ॲक्टिव्हेशन कोड असणार आहे, ॲक्टिव्हेशन कोड अशा टाईपचा असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक लिफलेट सुद्धा असणार आहे ज्याच्यामध्ये आपले फीचर्स लिहिलेले आहेत सगळे. ओके, ठीक आहे, आणि त्यामध्ये एक कस्टमर केअरचा नंबर सुद्धा आहे आपला, जिथे तुम्हाला कुठलीही प्रकारची मदत लागेल तर तुम्ही याच्यावरती कॉल करू शकता. ओके, आणि आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ॲप्लिकेशन इन्स्टॉल कशी करायची आणि तिला कसं आपण प्रोसेस करू शकतो, तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता तुम्ही डीलरशिप डिस्ट्रीब्युटरशिप घेता तेव्हा तुम्ही मार्केटिंगला जेव्हा जाता, मार्केटिंग करता तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, आपली मोबाईलमध्ये जी ॲप्लिकेशन आहे ATMT ती कशी आहे, कशी सिक्युअर करते फोनला हे तुम्ही सांगणार आहे. त्यासाठी आपण बघणार की कशी ॲप्लिकेशन डाउनलोड होणार, कसे ॲक्टिव्हेशन कोड आपण त्याच्यामध्ये एंटर करणार हे आपण आता बघूया. ठीक आहे, सर्वात आधी तर आपल्याला गुगल क्रोममध्ये जायचं असतं. गुगल क्रोममध्ये तुम्हाला वेबसाईट सर्च करायची असते, www.atmthub.com.
अप्लिकेशन म्हणजे ही जी वेबसाईट आहे ओपन होताच तुम्हाला इथे डाउनलोड नाव दिसतं. ओके, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं असतं. आता याच्यामध्ये डाउनलोड नाव केल्यानंतर अप्लिकेशन इन्स्टॉल होते. इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ऍक्टिव्हेशन कोड मागते, ठीक आहे, एंटर की हियर म्हणून येतं. ओके, तिथेच आपल्याला हा कोड टाकायचा असतो जो याच्यावरती मेन्शन असतो. अच्छा, ठीक आहे, तेव्हाच तो ऍप्लिकेशन ऍक्टिव्ह होईल. हा, सगळे फीचर्स ऍक्टिव्ह होतील. बरोबर, आणि त्यानंतर मग आपल्याला प्रोसेस असते की पहिले व्हिडिओ येणार, त्याला स्किप करायचा. त्यानंतर सिक्युरिटी कॉन्टॅक्ट इथे जे आहेत तिथे आपल्याला दोन सिक्युरिटी नंबर्स ऍड करायचे असतात. हे नंबर्स आपल्या फॅमिली मेंबर, फ्रेंड सर्कल, कुणी क्लोज वन्स, कुणाचेही असू शकतात. राईट, ठीक आहे. त्यानंतर हे नंबर जर आपल्याला चेक करायचे कुठले केले ते आपण प्रोफाईलमध्ये जाऊन बघूया. इथे आपल्याला जी साइन अप केलेली मेल आय डी आहे ती सुद्धा दिसते. रजिस्टर्ड मोबाईल नंबर दिसतो. दोन नंबर कुठले ऍड केले ते दिसतात. आणि ते दोन नंबर आपण कधी पण चेंज करू शकतो, कित्येकदा आपण चेंज करू शकतो. ओके, आता हे दोन नंबर जे आपण ऍड केलेले आहेत यांचा काय यूज करायचं आहे, आपल्याला फीचर्स कसे आहेत, कशासाठी आपण नंबर ऍड केले ते आता मी पुढे सांगणार. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या एंड पर्यंत. आता डेमोसाठी आपण काय करणार आहोत, आता आपलं अप्लिकेशन या मोबाईलमध्ये आहे आणि हे या दोन मोबाईलमध्ये जे सिक्युरिटी नंबर्स मी ऍड केलेले आहेत ते यामध्ये आहे. दोन नंबर्स. ओके, सर्वात फर्स्ट फीचर हा आहे की जर सपोज आता हा फोन ठेवून गेलोय आपण कुठेही आणि आपला अब्सेन्समध्ये आपण तिथे उपस्थित नाही आहे तर फोन आपला कोणी घेतला आणि सपोज तो त्याला पासवर्ड माहिती नाही आहे स्क्रीनवरचा तर काय करणार, तो चुकीचा पासवर्ड टाकून बघणार. ठीक आहे, सपोज जर त्याने 3 वेळा चुकीचा पासवर्ड किंवा पॅटर्न टाकला तर आपल्या या दोन इमर्जन्सी नंबर्स वरती एक मेसेज जातो, टेक्स्ट मेसेज जातो. ठीक आहे, तर टेक्स्ट मेसेज मध्ये काय असणार आहे, फोटो लिंक आणि लोकेशन लिंक. मेसेज आलेले आहेत दोन्ही ठिकाणी. आता एक मी मेसेज ओपन करून दाखवते. इथे मेसेज आलेला आहे जो मी साइन अप केलाय तो अनऑथराइज पर्सन फोटो लिंक. आता पहिली लिंक ओपन करूया, ती आहे फोटो लिंक. इथे फोटो दिसतोय. राईट, त्यानंतर सेकंड लिंक आहे ती लोकेशन लिंक आहे. ठीक आहे, ही लोकेशन लिंक. ओके, म्हणजे कुठे तो अनलॉक झालेला आहे हे आपल्याला एस एम एस मधून माहीत पडून जाणार. राईट, ग्रेट. ठीक आहे, यानंतर नेक्स्ट फीचर सांगणार. जसं आता आपलं भारतात आपल्याला असं वाटतंय की मुलींना सेफ्टी वाटत नाही, अशा ठिकाणी आपण महिला सुरक्षासाठी फीचर ऍड केलेले आहे. सपोज मी कुठेतरी जाते आणि मला लोकेशन अनकम्फर्टेबल वाटते आहे तर अशा वेळी मी काय करणार, कोणाला कॉल नाही लावू शकत आहे तर मी सिम्पली पॉवर बटनला 5 वेळा कंटिन्युअसली ऑन ऑफ ऑन ऑफ ऑन असे करणार. राईट, म्हणजे स्क्रीन ऑन ऑफ झाली पाहिजे पर्टिक्युलर 5 वेळा. ठीक आहे, जसं आपला हा फीचर झाला म्हणजे 5 वेळा आपण ऑन ऑफ करून झालाय तसंच दोन इमर्जन्सी नंबरवरती मेसेज आलेला आहे. इथे पण मी तुम्हाला मेसेज ओपन करून दाखवणार. मेसेज काय येतो, माझं नाव राहील, इज इन इमर्जन्सी, फोटो लिंक, लोकेशन लिंक. सेम फोटो लिंकला आपण ओपन करणार तर आपल्याला फोटो दिसेल. आणि आपण स्मार्टली कसं करू शकतो, जिथे आपल्याला अनकम्फर्टेबल वाटते आपण कॅमेरा त्या डायरेक्शनला ठेवू, म्हणजे पर्टिक्युलर त्या समोरच्या व्यक्तीचा किंवा समोरच्या जागेचा फोटो जाईल. हे आपण शूट करतो पण आपलाच फोटो आलेला आहे आणि लोकेशन तुमचं लोकेशन जे इथली लोकेशन आहे ती येते. ओके, नेक्स्ट फीचर आहे, जर आता आपला मोबाईल माझा हा चोरीला गेला, ठीक आहे, तर चोर हा सुद्धा प्रयत्न करेल की माझ्या मोबाईलला स्विच ऑफ करायचा प्रयत्न करेल. अशा वेळी काय करायचं, आपल्याला आपली अप्लिकेशन ओपन केल्यानंतर ना आपल्याला इथे प्लस सिम्बॉल वरती थर्ड नंबर वरती एक फीचर दिसतो जिथे लिहिलंय डू नॉट पॉवर ऑफ. आधीच करून ठेवायचं आपल्याला. हा, ऑन आधी ऑन ठेवायचं. जसं इथे आपल्याला पॉवर लॉक मॅनेजर दिसत आहे याला ऑन करून ठेवायचं असतं. जसं आपण सिक्युरिटी नंबर ऍड करतो ना त्यानंतर आपल्याला हे सुद्धा ऑन करून ठेवायला लागतं. ठीक आहे, ऑन केला याला आपण. आता मोबाईल चोरीला गेला, चोर हा सुद्धा प्रयत्न करेल की मोबाईल स्विच ऑफ करतो. राईट, ठीक आहे, जर तो मोबाईल स्विच ऑफ करायला ट्राय करतोय तर ऑप्शन येतील लगेच चालले जातील, स्विच ऑफ होणार नाही फोन, तो क्लिक करू शकणार नाही, ऑप्शन येतात चालले जाणार. ग्रेट. नेक्स्ट पॉसिबिलिटी ही आहे की चोरी गेल्यानंतर आता मोबाईलची बॅटरी तर इनबिल्ट असते, ती निघत नाही. अशा वेळी सोपी पद्धत लोकांना वाटते की आपण सिम काढून घेऊया. जर का त्याने सिम काढला आपल्या मोबाईलमधून तर सर्वात आधी जे नवीन सिम आहे ती इन्सर्ट केल्यानंतर त्याच्यावरती कॉल लागणार नाही, कॉल्स ब्लॉक होऊन जातील, इनकमिंग आउटगोइंग दोन्ही ब्लॉक होऊन जातील. जेव्हा चोर आपला नवीन सिम कुठलाही सिम आपल्या स्लॉट मध्ये टाकेल तर इनकमिंग आउटगोइंग कॉल ब्लॉक होऊन जाणार. तर अशा वेळी आपला युजर पोर्टल नावाचा
जे फीचर आहे ना तिथे तुम्हाला जो नवीन सिम टाकलाय त्याचा नंबर सुद्धा मिळून जाणार. आणि इन केस जर त्याने सिम चेंज करून घेतलंय आता त्याला कॉल लागत नाहीये तर तो काय करेल, चुकीचा पासवर्ड वगैरे टाकून देईल. जे मी पहिले तुम्हाला सांगितलं होतं की 3 वेळा चुकीचा पासवर्ड पॅटर्न टाकल्यानंतर फोटो लिंक लोकेशन लिंकचा टेक्स्ट मेसेज येतो तो सुद्धा आपल्याला मिळून जाणार. त्याच्यामुळे काय होईल, तुम्ही सोप्या पद्धतीने मोबाईलला ट्रॅक करू शकता, फोटो लिंक पण येऊन जाणार, लोकेशन लिंक पण येऊन जाणार, क्लिक कराल तुम्ही लोकेशन दिसून जाणार, असा तुम्ही ट्रॅक करू शकता. आता एक असा फीचर सांगते, जर सपोज आपला मोबाईल चोरीला गेला किंवा आपण कुठेतरी गेलोय आणि आपण तिथे मोबाईल विसरलो आपला, आपल्याला आठवत नाही की आपण मोबाईल कुठे ठेवला, तर आपल्याला अशा वेळी काय करायचंय, कुठलाही आपल्या व्यक्ती समोर येतोय आपल्याला त्याच्या मोबाईलवरनं एक सिम्पल मेसेज टाकायचा, टेक्स्ट मेसेज. आता सपोज हा माझा मोबाईल चोरीला गेला, मी विसरली याला कुठेतरी, तर मी काय करेल, कुठल्याही रँडम नंबरवरून एक मेसेज करणार माझ्या नंबरवरती, ज्याच्यासाठी मला टाईप करायचं असतं. सर्वात आधी मी माझा नंबर टाईप करेल जो मी रजिस्टर केला होता. ठीक आहे, इथे मेसेज टाइप करायचा असतो ATMT रजिस्टर मोबाईल नंबर ना, जे ऍप मध्ये आपण फॅमिली फ्रेंड्स केले त्यांच्या नंबरवर आपल्याला ATMT ट्रॅक करायचा नाही, आपण त्या नंबरवरती मेसेज करायचा आहे जो आपला मोबाईल चोरीला गेला. ओके, हा मोबाईल आपला चोरीला गेला आहे याच्यावरती मी मेसेज टाकत आहे कुठल्याही नंबरवरून. ओके ओके ओके, मेसेज साठी मी टाइप केला आहे ATMT स्पेस ट्रॅक. ओके, जसा हा मेसेज डिलिव्हर्ड होणार तसाच माझ्या 2 इमर्जन्सी नंबरवरती फोटो लिंक लोकेशन लिंकचा मेसेज जाणार. आता माझ्या मोबाईलवरती, आता हा हरवलेला मोबाईल होता याच्यावरती मी मेसेज आलेला आहे ATMT ट्रॅकचा. ठीक आहे, जसा हा मेसेज येणार ना तसा माझ्या 2 इमर्जन्सी नंबरवरती फोटो लिंक लोकेशन लिंकचा मेसेज येणार. आता हा एक होता इमर्जन्सीमध्ये, हा दुसरा मोड होता, तर इथे मेसेज आला, याच्यामध्ये मेसेज आलेला आहे आपल्याला आपलं नाव, याला ओपन करून बघूया. आपलं नाव इज इन इमर्जन्सी, फोटो लिंक, ही फोटो लिंक आहे आणि हा लोकेशन लिंक, सेम तसंच लोकेशन लिंक आपल्याला मिळून जाणार. ग्रेट. आता सपोज आपला, आपण कुठे ट्रॅव्हल करतोय आणि आपला मोबाईल कुठल्या तरी आजूबाजूच्या व्यक्तीने उचलला आणि त्याने लपवून ठेवून दिला, किंवा घरी सुद्धा कोणी आलाय आणि त्यांनी लहान मुलांनी वगैरे कोणी मोबाईल ठेवून दिला लपवून, आणि अशा वेळी आपण विसरून गेलो, आणि अशा बरोबर, आणि अशा वेळी आपला मोबाईल सायलेंट मोड वरती आहे, तर आपण कुठल्याही फोनवरून रिंग देऊन वाजणार तर नाहीच. तर अशा वेळी आपण एक फीचर युज करू शकतो ज्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, आपला जो कुठेतरी पडलेला मोबाईल आहे त्याच्यावरती आपण एक SMS करू, तो कुठल्याही नंबरवरून करू. सपोज मी आता या नंबरवरून मेसेज करते आहे, कुठल्याही नंबरवरून, कुठल्याही नंबरवरून करतायत, आणि हा जो हरवलेला नंबर आहे त्याच्यावर मेसेज, त्याच्यावरती मेसेज करायचा आहे, ज्यासाठी मला पुन्हा टाईप काय करायचं आहे मेसेज मध्ये, ATMT स्पेस ALT अलर्ट. ग्रेट. जसा हा मेसेज जाणार तसं एक सायरन वाजणार, जसं याच्यामध्ये सायरन वाजतंय, ALT चा मेसेज जसा डिलिव्हर्ड झाला सायरन वाजायला सुरुवात झाली. आता हे सायरन काहीही केलं हे शांत होणार नाही जोवर मी नेक्स्ट मेसेज करणार नाही. नेक्स्ट मेसेज मला करायला लागेल ATMT स्पेस ALTT टर्न ऑफ अलर्टचा. हा मेसेज डिलिव्हर्ड झाल्यानंतरच मला माझा मोबाईलचं सायरन स्टॉप करता येईल आणि तोवर मला समजून जाणार की माझा मोबाईल कुठे आहे. आता नेक्स्ट फीचर मी तुम्हाला सांगणार आहे, जर सपोज कुणाला माझ्या मोबाईलचा पासवर्ड, जो स्क्रीनचा पासवर्ड पॅटर्न आहे तो माहिती आहे इनकेस, तर अशावेळी त्याला माझ्या मोबाईलमधला डेटा चोरायचा असेल तर तो काय करेल, माझ्या मोबाईलमध्ये डेटा केबल कनेक्ट करेल लॅपटॉप किंवा कम्प्युटरला कनेक्ट करायसाठी आणि डेटा चोरायसाठी. तर जसा तो कनेक्ट करणार, माझ्या 2 इमर्जन्सी नंबरवरती मेसेज चालला जाणार, फोटो लिंक आणि लोकेशन लिंकचा. त्यानंतर आपल्याकडे असं एक फीचर आहे की जर आपण आता पावसाळा सुरू आहे किंवा आपला मोबाईल चुकून कधी कधी पाण्यात पडून जातो, अशा वेळी आपल्याला ड्रायर वगैरे घ्यायला लागतं किंवा लाईट मध्ये फोन ठेवायला लागतो, आता त्याची गरज राहणार नाही. आपल्याकडे वॉटर ड्रॉपलेट इजेक्टर हा फीचर आहे. ओके, याने काय होणार, वॉटर ड्रॉपलेट इजेक्टरला आपण ऑन केल्यानंतर मोबाईल व्हायब्रेट होतोय, व्हायब्रेट पण होतोय आणि फ्लॅश लाईट सुद्धा ऑन झालेला आहे. ओके, ठीक आहे, याने काय होणार, व्हायब्रेशननी पाणी बाहेर येणार या होल्स मधनं आणि फ्लॅश लाईटने हाय इंटेन्सिटी असल्या कारणाने मोबाईल हीट सुद्धा होऊन जाणार. म्हणजे आपल्याला लाईटची किंवा ड्रायरची यानंतर गरज नाही भासणार. आता बरेचदा असं होतं की आपला मोबाईल आपण कुठेतरी ठेवून निघून जातो, तिथेच शॉर्ट डिस्टन्सवरती मोबाईल ठेवलेला आहे आपण कुठेतरी, सपोज कुणीतरी तिथून चोरी करायचा प्रयत्न करताय, उचलायचा प्रयत्न करताय, जसा माझा मोबाईल मूव्ह होणार
तसा आपल्या मोबाईलमध्ये सायरन वाजेल. आता मी याला मोशन टॅप प्रोटेक्शन नावाचं जे फीचर आहे त्याला ऑन करून सोडून दिलेलं आहे. तर आता सपोज कोणीही माझा फोन उचलणार तर एक सायरन वाजत आहे. ठीक आहे, सर्वात आधी तर सायरन वाजल्यावर तो व्यक्ती मोबाईल फेकून देईल, ठेवून देईल कुठेतरी. आता सपोज मी कुठे गर्दीच्या ठिकाणी जाते आहे आणि अशा वेळी मला वाटते की मोबाईल चोरीला जाऊ शकतो, तर मी काय केलंय, पॉकेट प्रोटेक्शन नावाचं जे फीचर आहे ना त्याला ऑन करून ठेवलेलं आहे, पॉकेटमध्ये ठेवून दिलेला आहे फोन. आता मला कुणीही जर का माझ्या मोबाईलला पॉकेटमधून बाहेर काढायचा प्रयत्न करत असेल तर एक सायरन वाजायला सुरुवात होते, जसं आता वाजतंय. ठीक आहे, आता या सायरनला स्टॉप करायला सेम पासवर्ड टाकायला लागेल जो मी सेट केलेला होता, तेव्हाच हे स्टॉप होणार. आणि मॅम याच्यात फोटो लोकेशन पण येणार आहे की जस्ट सायरनच वाजणार आहे? याच्यामध्ये फोटो लोकेशन नाही येणार, याच्यामध्ये सायरन वाजेल. पण कुणीही उचलल्यानंतर सायरन जर वाजतंय तर तो घाबरूनच जाणार सर्वात आधी. राईट. आता सपोज मी कुठेतरी ट्रॅव्हल करते, म्हणजे मी ट्रेनमध्ये आहे, बसमध्ये, प्लॅटफॉर्म वर आहे, कुठेतरी चार्जिंगला लावलाय माझा फोन, पब्लिक प्लेसमध्ये चार्जिंगला लावलेला आहे, तर अशा वेळी मी काय करणार, चार्जर ते प्रोटेक्शन नावाचं जे फीचर आहे ना त्याला ऑन करून सोडून देणार. कुणीही जर का माझ्या मोबाईलला चार्जिंगवरून डिस्कनेक्ट करण्याचा प्रयत्न करेल तसं सायरन वाजायला सुरुवात होईल. या सायरनला स्टॉप करायला परत तोच मला पासवर्ड टाकायला लागेल जो मी सेट केलेला होता, तेव्हाच तो स्टॉप होऊ शकेल. नेक्स्ट फीचर मी तुम्हाला सांगते की सपोज माझा मोबाईल अनलॉक कंडिशनमध्ये आहे आणि अनलॉक कंडिशनमध्ये मी मोबाईल घरी ठेवला आहे आणि मी मार्केटला वगैरे बाहेर कुठे ते घराबाहेर आहे आणि मला आठवलं अचानक की माझा मोबाईल अनलॉक कंडिशनमध्ये आणि कुठेतरी बघू शकते माझा फोन. तर अशावेळी मी काय, कुणीही माझ्या बाजूला वगैरे असेल तर मी सिम्पली त्यांच्या मोबाईलवरून एक मेसेज पाठवावा लागेल माझ्या रजिस्टर्ड नंबरवरती. त्या मेसेजसाठी मी टाईप करणार ATMT space LOCK लॉक. हा मेसेज डिलिव्हर्ड होताच माझ्या मोबाईलची जी स्क्रीन आहे ती लॉक होऊन जाणार. वाव, लॉक झाली मेसेज आला, स्क्रीन लॉक झाली. ग्रेट. आणि इथे पासवर्ड आहे, हा पासवर्ड माहिती नसल्या कारणाने मोबाईल बघू शकणार नाही. ग्रेट. आणि अशा प्रकारे आपला हा जो प्रोडक्ट आहे ATMT Pro हा तुम्ही कुणाला दाखवू शकता आणि कुणाला जेव्हा फीचर्स पण सांगाल तरी एकदम छान फीचर्स आहेत, त्याचे युनिक फीचर्स आहेत. तुम्हाला मोबाईल सेफ्टी 100% मोबाईल सेफ्टी मिळते याच्यामध्ये. तुम्ही कुणाला कस्टमरला दाखवत आहात तरी सुद्धा त्याला खूप आवडणार आणि कुणीही परचेस करणार. तर सर आता आम्ही जे सगळे फीचर्स बघितले पण एक मनात हाच एक क्वेश्चन येतो की हा प्रोडक्ट किती सिक्युअर आहे, कोणी ऍप्लिकेशन डाउनलोड केला त्याच्यानंतर ही भीती असते की यार माझा डेटा ऍक्सेस तर नाही होत आहे कोणी, म्हणजे तुम्ही कंपनी ही पूर्ण डेटा हँडल करते तर तुम्ही ऍक्सेस तर नाही करत आहे, किती सिक्युअर आहे माझा डेटा? ऍक्च्युली कसं आहे, हा टोटल इन्क्रिप्टेड डेटा आहे. ठीक आहे, इन्क्रिप्टेड अप्लिकेशन आहे. जसं तुम्ही व्हॉट्सअपवर बघता एन टू एन इन्क्रिप्शन असतं, म्हणजे थर्ड पार्टी कोणी बघू नाही शकत. सेम आपलंही तसंच आहे, आपलं एन टू एन इन्क्रिप्शन आहे याच्यात. ठीक आहे, तर म्हणजे आपल्याकडे कंपनीकडे फक्त तुमचा मोबाईल नंबर असतो, तुमचा ईमेल ॲड्रेस असतो आणि दोन इमर्जन्सी नंबर. कारण इमर्जन्सी नंबर कस्टमर एक दिवसात 100 वेळा चेंज करतात, तर भरपूरदा असं होतं की ते विसरून जातात कोणचा इमर्जन्सी नंबर ठेवला आहे. तर फक्त ते दाखवण्यासाठी आमच्याकडे फक्त हे 4 गोष्ट आहे, बाकी काही एकही गोष्ट आमच्याकडे आहे नाही. आणि नोडल्सचा जेवढे पण रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते आम्ही फॉलो करतो, तर आपण कोणतंही दुसरी चुकीची गोष्ट आपण करत नाही. प्लस आपला डेटा जो आपण जो ॲक्सेस करतो, ठीक आहे, तो आपला स्वतःचा सर्व्हर आहे, थर्ड पार्टी कुठेही दिलेला नाही आहे आपण. तर थर्ड पार्टी रोलच नाही आहे तर आपण आपला जो डेटा आहे तो लॉस होण्याचं म्हणजे शक्यताच नाही आहे. आणि सर आता आमच्या व्ह्यूअर्सला हा व्यवसाय सुरू करायचा असेल, आपल्या एरियामध्ये डिस्ट्रीब्युटरशिप डीलरशिप घ्यायची असेल, तर हा व्यवसाय कसा सुरू करू शकता आणि डीलरशिप मॉडेल काय, डिस्ट्रीब्युटरशिप मॉडेल काय, तो जर आम्हाला आमच्या व्ह्यूअर्सला डिटेलमध्ये नीट समजा. बिलकुल सर, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर बघून घ्या, त्याच्यावर तुम्हाला पहिले कॉल करायचा आहे. तुमचा एरिया वॅकंट आहे का नाही हे पहिले चेक करायचं आहे तुम्हाला. जर तुमचा एरिया वॅकंट आहे तर तुम्हाला डिस्ट्रीब्युटरशिप भेटून जाणार. पर 10 लॅक्स पॉप्युलेशनमध्ये तुम्हाला एक डिस्ट्रीब्युटरशिप भेटतं. त्याची कॉस्ट आहे मिनिमम 2,70,000, 2,70,000. त्याला तुम्हाला 2,000 पीसेस भेटतात. एक सेल्स मॅनेजरचं प्रोव्हिजन पण आहे त्याच्यात, पोस्टर, टँगलेस, ऑफलाईन मार्केटिंग मटेरियल, प्लस डिजिटल मार्केटिंग सर्व्हिसेस पण तुम्हाला अवेलेबल आहे. प्लस जेवढे त्या एरियाचे लीड्स येतात तेवढे लीड्स तुम्हाला आम्ही वारंवार पाठवत राहतो, ताकी म्हणजे तुमचं मटेरियल फटाफट रोटेट होणार. आणि प्लस जर तुमचा इनकम खूप कमी, 2,000 पीसेस म्हणजे हे असे 2,000 पीसेस. एक्झॅक्टली सर, हे असे 2,000 पीसेस राहणार आहे. ठीक आहे, प्लस तुमचं जेवढे मार्केटिंग मटेरियल्स आहे सगळे आमच्याकडनं फ्री ऑफ कॉस्ट, त्याचा एकही रुपये आम्ही एक्स्ट्रा घेत नाही. ओके. आता दुसरी गोष्ट, जसं तुम्हाला छोटा व्यवसाय, जसं समजा आता जसं मी आधी सुरुवातीला आमच्या व्यूअर्सला म्हटलं की 18,000 मध्ये सुरू करायचं असेल, कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये सुरू करायचं, तर तो काय मॉडेल आहे? 18,000 कसं आहे सर,
तुम्ही आता जस्ट एक स्टार्टअप करत आहे, ठीक आहे, तुम्ही जस्ट स्टुडंट आहे किंवा हाऊस वाईफ आहे किंवा नवीन एक स्टार्टअप करत, तुम्हाला ट्रस्ट नाही बसतोय या प्रोडक्टवर, तर साधारणतः तुम्ही 100 आणि 150 असे जे पीसेस आहे हे घेऊ शकतात आणि मार्केटिंग 18,000 मध्ये किती पीसेस भेटतील मला? 18,000 मध्ये तुम्हाला 100 मिळणार. अच्छा, हो. आणि त्याच्यातच तुम्हाला पोस्टर्स पण देऊ आम्ही, डँगलर्स पण देऊ. सगळ्यात मेन गोष्ट सर, इन्व्हेस्टमेंट पण केली, गुंतवणूक पण केली, मार्केटिंग असते. आता समजा हे माझ्याकडे प्रोडक्ट पण आले, मार्केटिंग कशी करायची, याला विकू कुठे? तर सर, हा जो पण तुमचा एंड कस्टमर आहे, एंड युजर आहे, जो अँड्रॉइड मोबाईल वापरतो, हा तुमचा कस्टमर आहे सर, त्याला हे तुम्ही विकू शकतात सर. आणि फीचर्स तुम्ही जे आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल ते फीचर्स तुम्ही त्यांना ऑटोमॅटिकली डेमॉन्स्ट्रेशन देऊ शकतात. प्लस आमची जे कस्टमर केअर टीम आहे हे तुम्हाला जेव्हाही मदत लागेल तेव्हा तुम्ही त्यांना कॉल करून डेमॉन्स्ट्रेशन मागू शकतात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल ॲपचे फीचर्स एवढे स्ट्रॉंग आहे की हे जर तुम्ही त्यांना दाखवले की असे असे फीचर्स आहेत तर तो बिलकुल घेणार. तसं तुम्हाला माहितच असेल आपला जो मोबाईल आहे तो खूप आपल्याला सिक्युअर ठेवावाच लागतं, कारण त्याच्यात आपले डेटा आहे, आपले फोटोज आहे, आपले बँक डिटेल्स आहे, आपले ट्रान्झॅक्शन आयडीज आहे, सगळंच असतात. तर आपल्याला सिक्युअर ठेवायचं आहे, म्हणून हे सगळं गोष्टी लक्षात ठेवता तुम्हाला समजून जाणार की या प्रोडक्टला खूप जास्त आणि वारंवार डिमांड येणार आहे. तर सर, याच्यात नफा किती असणार आहे? समजा मी हे कोणाला सेल केला, मला हा प्रोडक्ट कितीला पडेल आणि मी कोणाला विकला तर मला नफा किती होईल, ते जरा समजावा. बरं, जर समजा तुम्ही डिस्ट्रीब्युटरशिप घेत आहे तर डिस्ट्रीब्युटरशिपचं प्राइस आहे 135 रुपये इन्क्लुडिंग GST. त्याच्यात GST आलं, तुमचं मार्केटिंग कॉस्ट सगळं त्याच्यात आलं, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट, तुम्हाला 1 रुपये एक्स्ट्रा द्यायचा नाही आहे. हेच 135 रुपयाला घेऊन तुम्ही 250 रुपयापर्यंत दुकानदाराला सेल करू शकतात. आणि दुकानदार समोर जाऊन कस्टमरला 450 रुपयापर्यंत सेल करतो. आणि MRP इज 599 रुपये, 599 रुपये. ठीक आहे. आणि समजा तुम्ही 18,000 गुंतवणूक करून हा स्टार्टअप बिझनेस करून राहिले तर तुम्ही डायरेक्ट एंड कस्टमरला 450 रुपयाला विकू शकता. आणि तुम्ही जेव्हा डिस्ट्रीब्युटरशिप घेता, जेव्हा तुमच्या एरियामध्ये जेवढे पण रिटेलर शॉप आहे, मोबाईल शॉप्स आहेत, त्यांना तुम्ही 10-10 पीस पण विकतात, तरी पण तुमचे मिनिमम 12,000-12,500 रुपये तुमचा एका दिवसाला निघतो प्रॉफिट. आणि जो तुमचा 18,000 जो पॅकेट आहे त्याच्यात तुम्ही 100 लोकांनाही विकला तरी तुम्हाला वरतून 450 - 180 म्हणजे नियर बाय 250-300 रुपयाप्रमाणे 125,000-30,000 तुम्ही कमू शकता आरामात. तर मित्रांनो, कधी तुम्हाला याची डिस्ट्रीब्युटरशिप नाही तर डीलरशिप घ्यायची असेल या प्रोडक्टची, तर सरांच्या कंपनीचा नंबर मी स्क्रीनवर पण दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर ॲड्रेस सगळं आहे, तर तुम्ही स्वतः व्हिजिट करून डीलरशिप डिस्ट्रीब्युटरशिप पण घेऊ शकता, नाहीतर फोनवर पण कॉन्टॅक्ट करून या प्रोडक्टबद्दल नाहीतर या बिझनेसबद्दल अजून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. धन्यवाद.